नमस्कार, मी शुभांगी टुडेज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची उसळ। साबुदाण्याच्या उसळसाठी लागणारे साहित्य 3 तासाच्या अगोदर हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे। छान असा स्मूथ असा नरम होईल असं एवढं छान पाणी टाकून व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये मीठ टाकून ठेवायचं आहे थोडंसं, किंवा तुम्ही वेळेवर पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकून घेऊ शकता। चवीपुरतं साखर, अर्धा वाटी आपण दही घेतला आहे। यामध्ये लिंबू सुद्धा तुम्ही टाकू शकता दही नसेल तर। चवीनुसार मीठ, जिरं, बारीक हिरव्या मिरच्या 3 ते 4 मिरच्या घेतल्या आपण बारीक चिरून घेतलेल्या, उकळलेले 3 बटाटे आणि जाडसर शेंगदाण्याची भरड। शेंगदाण्याची भरड थोडीशी जाडसर करायची आहे, म्हणजे साबुदाण्याच्या उसळमध्ये आपण उसळ खातो तेव्हा छान लागेल आणि चविष्ट लागेल। याच्यासाठी आपण थोडीशी अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलं आहे। सुरुवातीला आपण एक पॅन गॅसवर गरम करायला ठेवला आहे। त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ। साबुदाण्याच्या उसळमध्ये तेल थोडं कमी टाकायचं। पॅन छान गरम झालेला आहे। यामध्ये उसळमध्ये कमी तेल टाकायचं। शेंगदाण्याची भरड तेलकट असते त्यामुळे थोडं तेल कमी टाकायचं आहे, नाहीतर तेलकट आपली साबुदाण्याची उसळ होईल आणि आपल्याला खावंसं वाटणार नाही, म्हणून थोडं तेल कमी टाकायचं आहे। मी यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे। आपलं तेल गरम होईपर्यंत यामध्ये मी साबुदाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेत आहे। तेल गरम झालेलं आहे। आपण यामध्ये जिरं टाकून घेणार आहोत। जिरं टाकल्यानंतर आपण यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या होत्या, त्या आता यामध्ये टाकून घेणार आहोत। मिरच्या छान आपल्याला थोड्याशा होऊ द्यायच्या आहे। आता हे उकळलेले बटाटे आहे, हे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहे। यामध्ये हे सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायचे आहे। पाच मिनिटं बटाटे तेलामध्ये व्यवस्थित झाल्यानंतर आपण आता यामध्ये साबुदाणा टाकणार आहोत। यामध्ये आपण जाडसर शेंगदाण्याची भरड टाकून घेणार आहोत। व्यवस्थित एकत्र परतून घ्यायचा आहे हा साबुदाणा। अर्धा वाटी दही घालणार आहोत आपण यामध्ये।
साखर तुमच्या आवडीनुसार. ज्यांना आंबट गोड आवडत नसेल त्यांनी साखर नाही टाकायची, तरी टाकायचं किंवा त्यांनी टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आपल्याला यावर 15 मिनिटं झाकण ठेवून एक वाफ ठेवून द्यायची आहे. म्हणजे आपलं साबुदाण्याची उसळ व्यवस्थित छान होऊन जाईल. सगळीकडे शेंगदाण्याचं कूट, मीठ, साखर सगळ्यांची चव व्यवस्थित लागेल. यासाठी आपण आता झाकण ठेवून घेणार आहोत यावर 15 मिनिटांसाठी. गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला. आता 15 मिनिटं झालेले आहे. आपण या पॅनवरचं झाकण काढून घेत आहोत. साबुदाण्याची उसळ व्यवस्थित झालेली आहे. गॅस बंद करून आपण एका डिश मध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला साबुदाण्याची उसळ गरमागरम. आमच्या रेसिपीसाठी कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.